मध्ये अर्थात चैतन्य गोरे YouTube चॅनल मध्ये तुम्ही जर का आपल्या चॅनलला सबस्क्राइब नसेल केलं तर लगेच सबस्क्राइब करा आणि शेजारचाच घंटा दाबून टाका. म्हणजे कसं मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघू शकता. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, कारण तुमचा मित्र भविष्यात रजिस्टर होऊ शकतो आणि एडिटिंग सुद्धा शिकू शकतो. तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा असा आहे की मी तुम्हाला रील्स व्हिडिओ एडिटिंग शिकवणार आहे. शेक इफेक्ट, स्लो मोशन सगळं काही त्या व्हिडिओ मध्ये आहे. तर चला सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर मी तुम्हाला एक माहिती सांगतो. व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, कारण रील्ससाठी लागणारी आपण शेवटी गाणी टाकतो, ती गाण्यांची जिप फाईल मी बनवली आहे. ती जिप फाईलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती डाउनलोड करा. त्यासाठी एक पासवर्ड असणार आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकतो, त्यामुळे व्हिडिओला थोडा पण स्किप करू नका. तर तुम्हाला इथे VN ॲप दिसत आहे पांढऱ्या आयकॉनमध्ये, त्यावरती टच करायचं आहे. तो प्ले स्टोरवर तुम्हाला कुठेही भेटू शकतो. प्ले स्टोरवर त्याचा काय प्रो असा काही विषय नाही. तर खाली प्लसचा आयकॉन दिसतोय तुम्हाला खाली, तर त्यावरती टच करायचं आहे. त्यावरती टच केलं की न्यू प्रोजेक्ट म्हणून दिसत आहे निळ्या टॅबमध्ये, त्यावरती पुन्हा एकदा टच करायचं आहे आणि तुम्ही जो व्हिडिओ शूट केला आहे तो व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की खाली निळ्या टॅबमध्ये तुम्हाला दिसत आहे नेक्स्ट, तर त्यावरती दाबायचं आहे. दाबलं की व्हिडिओ तुमचा लोड होत आहे. व्हिडिओ लोड होत आहे तर तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ लोड झाला का चेक करायचं आहे. आणि शेवटी असं ब्लॅक दिसत आहे, तर ब्लॅकवरती टच करायचं आहे आणि इथं खाली डिलीटचं ऑप्शन आहे, त्यावरती टच करायचं आहे. हे डिलीट झालं. तर आता व्हिडिओ आपण पुन्हा एकदा चेक करायचा आहे. तर व्हिडिओचा डायलॉग इथं संपत आहे माझा, तर हे इथं मी बरोबर घेणार आहे. आणि व्हिडिओवरती क्लिक केलं की इकडे स्लिप म्हणून ऑप्शन आहे, त्यावरती टच करायचं आहे. आपला व्हिडिओ कट झाला आहे इथून. तर परत आपल्या इथं स्लो मोशन टाकायचं आहे. त्यामुळं आपण ह्या व्हिडिओवरती पुन्हा एकदा इथं टच करणार आहे आणि खाली स्पीडचं ऑप्शन दिसत आहे मित्रांनो, त्यावरती टच करायचं आहे. टच केलं की इथं तुम्हाला पांढरे डॉट दिसते, त्या डॉटवरती वर खाली करू शकता तुम्ही. तुम्हाला जसं स्मूथ शेक इफेक्ट स्लो मोशन पाहिजे तसं, सॉरी चुकते आपलं नवीन असल्यामुळे, तर बरोबर घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी स्मूथ असं स्लो मोशन केलं आहे, काही विषय नाही. आणि खाली प्लसचं बरोबरचं चिन्ह आहे, त्यावरती टच करायचं आहे. झालं आपलं स्लो मोशन झालं, ते पण स्मूथमध्ये. तर आपल्याला आता मेन पॉईंट राहिला गाण्याचा. तर आपल्याला गाणं ॲड करायचं आहे. वरती इथं बरोबर प्लसच्या आयकॉनवरती घ्यायचं आहे. प्लसचा आयकॉन तुम्हाला दाखवतो, परत चुकताल तुम्ही. तर इथं प्लसच्या आयकॉनवर इथं बरोबर असं पांढरी लाईट दिसत आहे तुम्हाला, अशी रेश उभी, तर ते तर बरोबर घ्यायचं आहे. आणि तिथे घेतलं की सगळ्यात स्टार्टला 1 नंबरला दिसत आहे तुम्हाला, हा इथं क्लिक करायचं आहे. पुन्हा तिथं गाणं घ्यायचं आहे. तर परत एकदा म्युझिकवरती क्लिक करायचं आहे. म्युझिकवरती क्लिक केलं तर मी सगळी गाण्यांची म्हणजे डाउनलोड करायची तुम्हाला, तर ते जिप फाईल आहे त्यामध्ये सगळी गाणी भेटू शकतील, काही विषय ना. तर मला हे गाणं पाहिजे, मी ह्या गाण्यावरती टच करतो. गाणं टच केलं की तुम्हाला वॉल्यूम 100% करायचा आहे. मी कॉपीराईट येईल त्यासाठी मी वॉल्यूम कमी केला आहे, तर बरोबरच्या चिन्हावरती दाबून टाकायचं आहे, काही विषय ना. तर तुम्हाला जर का आता व्हिडिओ कमी पडतोय तर व्हिडिओ शेवटी कट कसा करायचा, व्हिडिओवरती दाबायचं आणि पिवळा जे आहे डॉट दिसत आहे मित्रांनो तुम्हाला, पिवळा डॉट इथं, तर पिवळा डॉट धरायचं आहे आणि बरोबर इथं गाण्याची इथं आलं की थोडं व्हायब्रेट होते. व्हायब्रेट झालं की ओके, म्हणजे आपला बरोबर पॉईंटमध्ये व्हिडिओ आला आहे, काही विषय नाही. आता शेक इफेक्ट टाकण्यासाठी बरोबर राईट शेक इफेक्ट टाकायसाठी तर तुम्हाला म्युझिकवरती पुन्हा एकदा टच करायचं आहे. म्युझिकवरती टच केलं की वरती बीटचं ऑप्शन येत आहे बघा झेंड्यावानी, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की तुम्हाला गाण्यात कुठं शेक इफेक्ट टाकायच्यात, किती पण शेक इफेक्ट टाकू शकता मित्रांनो, काही विषय नाही दादा. तर अनलिमिटेड शेक इफेक्ट टाकू शकता. तर इथं आपल्याला टच करायचं आहे. इथं टच केलं इथं एक शेक इफेक्ट टाकायची, इथं एक बीट जोरत आहे, इथं एक शेक इफेक्ट टाकणार आहे मी. तुमच्या म्हणजे तुम्ही कुठं पण टाकू शकता, काही विषय नाही. बरोबर गाण्याच्या टाईमला शेक इफेक्ट, आता एवढ्या जागेवर मला शेक इफेक्ट टाकायच्यात, काही विषय नाही. तर खाली बरोबरचं चिन्ह आहे त्यावरती दाबून घ्या. दाबून घेतलं की आता आपल्याला इथं शेक इफेक्ट टाकायच्यात. आता परत एकदा स्लिप टाकावं लागली एक, तर बरोबर पॉईंटवरती आलं तुम्हाला मित्रांनो पॉईंट दिसत असेल असा पांढरा होतो डॉट, आणि इकडे घेतलं की नाही होत. तर तिथं आलं की बरोबर खाली स्लिपचं ऑप्शन आहे, तिथं दाबायचं. तिथं एकदा दाबायचं, परत एकदा जिथं आपण हे असे बीट टाकून घेतलेत ना, उभे रेष टाकून घेतले ना, तिथं स्लिप मारत जायचे जिथं जेवढ्या टाकल्या तिथं. तर टाकलं की आपल्याला आता शेक इफेक्ट टाकायचा विषय. तर शेक इफेक्ट टाकायचा असं आता पहिल्या ह्याच्यात टाकायचं, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि खाली एपेक्सचा ऑप्शन दिसत असेल मित्रांनो, एपेक्स म्हणून ऑप्शन दिसतो तुम्हाला इथं, असं इथं एपेक्स म्हणून ऑप्शन दिसतो मित्रांनो खाली. त्यावरती दाबायचं. त्यावरती दाबलं की तर तुम्हाला बारीक कडक आणि शेक इफेक्ट दिसतात मित्रांनो, आणि ब्लिंकिंग ब्लॅक असं व्हाईट असे बारीक शेक इफेक्ट आहेत मित्रांनो, आणि बारीक दुसऱ्या पण इफेक्ट आहेत. तर मी हा इफेक्ट जास्त करून यूज करतो, जिटर डाऊन. तर बघा मित्रांनो कसा इफेक्ट आहे, जोरात पडतो का नाही. तर आता मी इथं हा इफेक्ट टाकणार आहे. आता इथं पण इफेक्ट टाकून घेतो जो पाहिजे तो. तर कुठले पण इफेक्ट यूज करा मित्रांनो, भारी इफेक्ट आहेत आणि मी इथलेच इफेक्ट यूज करतो. इथं एक टाकायचं आहे, ओके, काही विषय नाही. आणि इथं एक इफेक्ट टाकायचा आहे,
मित्रांनो तुम्हाला जर का आपले असे अँड्रॉइडमध्ये काढलेले व्हिडिओ आयफोनमध्ये करायचे असतील, म्हणजे आयफोनच्या क्लिअरिटीमध्ये करायचे असतील, कलरफुल असे करायचे असतील, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. पुढचा व्हिडिओ ह्या मुद्द्यावर बनवून तर आपण बनवून देऊ, काय विषय नाही. तर आपला व्हिडिओ एकदा चेक करायचा आहे. व्हिडिओ जोरात झाला आहे मित्रांनो. शेपी किट बघा भारी भारी पडलेत. तर आता आपल्याला व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. तर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी त्या वरती एक्सपोर्टचा ऑप्शन दिसत असेल मित्रांनो, इथं वरती निळ्या अक्षरात, तर त्यावरती टच करायचं आहे. त्यावरती टच केलं की हाय असा मॅप होईल. ह्याच्यावरती काय विषय नाही, इथं काय हलवायचं नाही मित्रांनो, इथं काय हलवायचं नाही. डायरेक्ट इथं खाली बरोबरचं ऑप्शन असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केलं तर इथं काही करायचं नाही, आप ऑप्शन बटन होईल आणि कट करायचं नाही. मेन म्हणजे कट केलं तर व्हिडिओ पण कट होतो. मित्रांनो आपला व्हिडिओला लाईक करा, तोपर्यंत कमेंट करा आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्राला पण एडिटिंग शिकता येईल. पुढचा व्हिडिओ कोणत्या मुद्द्यावर पाहिजे तो पण सांगा कमेंट करून, काय विषय नाही. तो व्हिडिओ आपला झालेला आहे. तर सेव्ह टू अल्बम करायचा आहे आणि व्हिडिओ आपल्या गॅलरी